चवमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण गौराई स्पेशल एक रेसिपी करतोय। तर त्या रेसिपीचं नाव आहे खारी चंपाकळी। तर ही रेसिपी पटकन होणारी आहे, कमी साहित्यामध्ये करता येते आणि मेन म्हणजे गौराईसाठी जसं वेगवेगळे आपण दिवाळीचे पदार्थ करतो, करंजी, लाडू वगैरे, त्यामधलाच हा एक डेकोरेटिव्ह प्रकार आहे, ती म्हणजे खारी चंपाकळी। मग कशी बनवतात त्याचा व्हिडिओ स्टार्ट करूया। मी खारी चंपाकळी बनवते, त्यासाठी या कपाच्या मापाने मी 2 कप मैदा चाळून घेतलेला आहे। या 2 कप मैद्यामध्ये जवळजवळ 16 ते 17 चंपाकळी तयार होतात आणि आकाराने थोड्याशा छोट्या केल्या तर विशेष बनतील। 1 चमचा जिरे क्रश करून घेतलेले, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आणि 1 चमचा ओवा क्रश करून घ्यायचा आहे। जिरे आणि ओवा एकतर मिक्सरला जाडसर असं वाटून घ्या किंवा क्रश करून टाका, खूप छान टेस्ट येते। तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आणि यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घ्यायचं आहे। मीठ इथे मी पाव चमचा घेतलेला आहे। आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे। आपण आता याच्यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घेतलेलं आहे। 5 चमचे मी तेलाचं मोहन केले। आता हे आपण या पिठामध्ये टाकायचं आणि चमच्याने वगैरे असं मिक्स करून घ्यायचं, कारण गरम आहे, हाताला भाजू शकतं। सर्व हे मिक्स करून झालं की मग हाताने सगळीकडे पिठाला प्रत्येक कणाकणाला लावून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत आणि छान होतात चंपाकळी। हे तेल सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून झालं ना, बघायचं आपली मूठ तयार होते का। तर मूठ तयार होते म्हणजे आपले व्यवस्थित असं मोहन मिक्स झालेलं आहे। तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता। आता इथे 1 कप मी पाणी घेतलेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, पण पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं ओतायचं, कारण मैदा मळायला पाणी जास्त लागत नाही। घट्टसा गोळा मळाला तर तुमची चंपाकळीचा आकार व्यवस्थित येईल। आणि पीठ चांगलं मळायचं, असं थोडंसं पाणी घाल, पण घट्ट झालं पाहिजे। पुऱ्यांसाठी जसं पीठ मिळतो त्याच्यापेक्षाही आपल्याला घट्ट झालं पाहिजे। आता पीठ आपलं मळून झाले, तुम्ही पाहू शकता बघा, एवढं घट्ट पीठ पाहिजे। आता पाणी किती लागलं मळायला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते। ते 1 कप पाणी घेतलं होतं, अर्धा कप फक्त पाणी लागलेलं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळणं गरजेचं आहे, तेव्हा चंपाकळी तुमच्या छान होतील। आता हे पीठ घेऊन आपल्याला जवळजवळ अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचं आहे। आता पिठाला रेस्ट करून अर्धा तास झालेला आहे। आता याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घ्यायचं आणि तेल टाकून परत एकदा पीठ मळून घ्यायचं। जास्त पण तेल टाकायचं नाही, तर तेलकट होणार चंपाकळी। आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे जसं तुम्ही पुऱ्यांसाठी कशी गोळे तयार करतात त्या आकाराचे आपल्याला याच्या गोळ्या तयार करून घ्यायचे आहेत। पीठ घट्टच पाहिजे तरच छान होणार। बघा, या आकाराचे मी गोळ्या करून घेते। अजून एक मी गोळी तुम्हाला बनवून दाखवते। हाताला चिपकत नाही, काही नाही, घट्ट मळल्यामुळे बघा किती छान आपल्याला उपयोग पण होतो त्याचा, लाटायलाही सोपं जातं। बघा, ही आपली दुसरी गोळी सुद्धा तयार करून झालेली आहे। अशा पद्धतीने बाकीच्या सर्व आपण गोळ्या तयार करून घेऊया। आपल्या सर्व गोळ्या आता तयार करून झालेले आहेत, जवळजवळ 16 ते 17 आपल्या गोळ्या तयार झालेत। आता आपण एक एक गोळी घेऊन आपण लाटून घेऊया। पुऱ्यांच्या आकाराचे आपल्याला लाथ्या लाटून घ्यायच्या आहेत, किंवा पुऱ्या बोलू शकता त्याला, एकदम अशा पातळ लाटायच्या। आणि तुम्ही प्लेन बनवणार असाल किंवा पाकातली बनवणार असाल ना गोडवाली, तर त्याच्यामध्ये जीर आणि ओवा नाही टाकायचा। तुम्ही पाहू शकता बघा किती पातळ अशी लाटलेली आहे। आता आपण जो करंजीची ती फिरकी म्हणतो आम्ही याला, किंवा साचा तुम्ही बोलू शकता, त्यांनी किंवा सुरीनी किंवा चमच्यानी सुद्धा करू शकता, पण ह्यानी कसं होतं, जरा आकार पण छान येतो। पूर्णपणे साईडला कापायचं नाही, साईडनी थोडंसं शिल्लक ठेवायचं आणि मग असं मध्ये कापायचं, लास्टपर्यंत न्यायचं नाही, साईडनी बिलकुल कापायचं नाही, नाहीतर मग सगळे तुकडे पडणार। तुमच्या लक्षात येत असेल, साईडनी मी थोडं ठेवलेलं आहे। चंपाकळीचा आकार कसा येतो तुम्ही पाहू शकता बघा, आणि खूप सुंदर दिसायला दिसतात। आता आपण फिरवून घेऊया।
साईडनी चारी बाजूनी मी थोडी थोडी शिल्लक ठेवलेली आहे, तिथून कापलेलं नाही. आता फिरवून घ्यायचं आणि एक एक प्लेट आपण त्याच्यावर पुढच्या प्लेटवर टाकत जायचं आणि साईडनी फोल्ड करत जायचं. मध्ये बिलकुल हात लावायचा नाही, फक्त साईडने आपण फोल्ड करत जायचं, हळूहळू काढायचं. म्हणून घट्ट पीठ मळलं ना तर ह्याचा आकार तुम्हाला व्यवस्थित करता येईल. पातळ मळलं तर हे होणार नाही. मग फक्त साईडने फोल्ड करत पुढे जायचं. किती सुंदर होत आहेत बघा. आता सर्व फोल्ड करून झालं, पण दोन्ही साईडने अशी व्यवस्थित दाबून घ्यायचं, जेणेकरून त्या पाकळ्या वेगळ्या नाही होणार. बघा किती सुंदर पाकळ्या त्याच्या तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने बाकीच्या बनवून घेऊया. आपण वेगळ्या करूया. अजून एक तुम्हाला मी लाटून दाखवणार आहे. अजून एक गोळी घेऊन आपण लाटून बघूया. पीठ चांगलं मळलं तर सगळं छान होणार आहे. म्हणून पीठ घट्ट मळा. आणि हे लहान मुलांना पण असं बघून सुद्धा आकाराने असं वेगळं काय असलं की लहान मुलांना सुद्धा आवडतात ना, मोठ्यांना तर आवडतातच. आणि अगदी तुम्ही दिवाळीच्या फराळात सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता गौराई फराळामध्ये सुद्धा बनवू शकता. पातळ झालेत ना लाटून. आता तशाच पद्धती आपण हे साच्याने आपण मध्ये रेषा पाडून घ्यायच्या किंवा सुरीने कापल्यात तरी चालेल. आता फिरवून घ्यायचं आणि तसं फोल्ड करत जायचं. ही जी पहिली प्लेट आहे ती पहिली उचलायची, मग बाकीचे ऑटोमॅटिक उचलले जातात. मध्ये बिलकुल हात लावायचा नाही, साईडनीच फक्त फोल्ड करत जायचं हळूहळू. ऑटोमॅटिक त्या पाकळ्या येत जातात पुढे. आणि नंतर दोन्ही साईडनी व्यवस्थित दाबून घ्यायचं. नाही व्यवस्थित दाबलं तर ह्या पाकळ्या वेगळ्या होणार. मग बघा किती सुंदर झालेत, वाटतात ना छान. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. या सर्व चंपाकळी आता तयार करून झालेले आहेत. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का ते बघूया. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. तर आपण एक एक चंपाकळी तेलामध्ये सोडूया. आणि तेलात टाकताना एकदा दोन्ही साईडने परत एकदा प्रेस करायचं आणि परत तेलात सोडायची, म्हणजे जेणेकरून पाकळ्या वेगळ्या नाही होणार आणि व्यवस्थित फ्राय होतील आणि तिचा पाकळ्या सुद्धा दिसायला छान दिसतील. तेलामध्ये जेवढ्या बसतील ना तेवढ्याच टाकायच्या. थोडीशी फुलायला जागा द्यायची त्याला. आणि गोल्डन ब्राऊन कलर पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत आणि छान लागतील. फ्राय करून झाल्यावर एखाद्या हवाबंद डब्यात ठेवायच्या, म्हणजे कुरकुरीत बरेच दिवस राहतील. मध्ये मध्ये चेक करत राहायचं आणि सगळीकडून आपल्याला व्यवस्थित कलर्स एकसारखा आला पाहिजे, करपल्या पण नाही पाहिजे. मग दिवाळीचा पदार्थ असो किंवा म्हणजे फराळाचा असो किंवा गौराईचं ताट असो, तर अशा पद्धतीचा पदार्थ बनवून बघा. मग दिवाळीला बनवा किंवा गौराईला बनवा, खूप छान लागतो खायला आणि दिसायलाही खूप सुंदर वाटतो. तर नक्की ट्राय करून बघा. आपल्या चंपाकळीचा कलरही चेंज झालेला आहे. किती सुंदर वाटतात बघा. आता आपण टिश्यू पेपरवरती किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्या. अशा पद्धतीचा कलर आला पाहिजे. आता बाकीचे उरलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. आणि मेन म्हणजे काय आहे की घरी असणारे साहित्यामध्ये कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करायला काही हरकत नाही. लहान मुलांना तर खूप आवडेल. कसं वेगळं दिसायला जरा वेगळं असले की लहान मुलांना पण आवडतं आणि तुम्हाला सुद्धा खायला छान आहे. कधी खाऊ शकता. आपली दुसरी सुद्धा बॅच आता फ्राय करून झालेली आहे. आपण काढून घेऊया.
मग हा तुम्हाला चंपाकळीचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका। ही चंपाकळी तुम्ही त्याच्यावरती चाट मसाला किंवा मॅगी मसाला टाकून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतो, तर नक्की ट्राय करा। आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद। आपली खारी चंपाकळी आता तयार झालेली आहे। तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा। आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका। आपण असंच पुन्हा भेटू अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत गुड बाय।